सुपर हिट. तुम्ही लग्नाच्या आधी मला सिनेमाला सारसबागला कुठं कुठे फिरायला घेऊन जायचं आणि आता कुठं कुठं नेत नाहीत. अगं वेळी निवडणूक झाल्यावर प्रचार केलेला कोणी पाहिलाय का तो? मला वाटलंच असं होईल म्हणून. सगळे पुरुष मेले एकसारखे. तरी माझ्या मैत्रिणी सांगत होत्या नवऱ्याला कसं आपल्या मोठीत ठेवायचं. काय माय माझ्या आयुष्याचं वाटोळ केलंय माणसानं. लग्नाआधी तर खूप सारे गिफ्ट देत होता, कुठं हॉटेलात नेत होता, कुठं बाहेर फिरायला नेत होता, आणि आता कुठं कुठं म्हणून कुठं नेत नाही. अरे हे लॉकडाऊन आहे, कुठे जायचं फिरायला? हे लॉकडाऊन संपू दे आणि मग जाऊ फिरायला बाहेर. काय माय हे लॉकडाऊन का फिकडाऊन कधी संपतो एकदाचा काय कळत नाही माय. नुसता वैताग आलाय घरात बसून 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 नुसता. ते जाऊ दे, एक उखाणा घे बरं मस्त असा. नको नको माय लाज वाटते मला. घे घे एकतर घे असं छान असा. बरं ऐका मग. बेंगलोर म्हैसूर उटी म्हणताल तिथे जाऊ. बेंगलोर म्हैसूर उटी म्हणताल तिथे जाऊ. घास भरवते मरतुकड्या, बोट नको खाऊ. नाच पण एक ऐक मग. दुधाचा केला चहा, त्यात टाकली अद्रक खिसून खिसून. दुधाचा केला चहा, त्यात टाकली अद्रक खिसून खिसून. आरचीचं नाव घेतो, नाकातला शिंबड पुसून. माझं बी एक ऐका मग. देवळीत देवळे देवळीत होतं लसूण. देवळात देवळे देवळीत होतं लसूण आणि घेऊन पुरावचं नाव घेते संडासात बसून.